नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण साध लाईव्ह। बातमीपत्रात आपलं स्वागत। सुरुवात करूया हेडलाईन्सना। नगरसेवक तरुणांमध्ये तुफान राडा, कोल्ड ड्रिंक मालकाची आत्महत्या आणि 1000 वर्षांनी ज्योतिर्लिंगाचं आगमन। आता पाहूया सविस्तर बातम्या। शालेय शिक्षण विभागाने मान्यता प्राप्त खासगी शाळांसाठी प्रस्तुत केलेले शिक्षक विरोधी शासन निर्णय रद्द करण्यात यावे या मागणीसाठी सिंधुदुर्ग जिल्हा माध्यमिक अध्यापक संघाच्या वतीने जिल्हा परिषद समोर धरणे आंदोलन छेडण्यात आलं। सिंधुदुर्ग जिल्हा माध्यमिक अध्यापक संघाचा जय हो। सिंधुदुर्ग जिल्हा माध्यमिक अध्यापक संघाचा जय हो। जाचक परिपत्रक रद्द करा, रद्द करा, रद्द करा। जाचक परिपत्रक रद्द करा, रद्द करा, रद्द करा। 100% अनुदान मिळालंच पाहिजे। सिंधुदुर्ग जिल्हा माध्यमिक अध्यापक संघाचा जय हो। सिंधुदुर्ग जिल्हा माध्यमिक अध्यापक संघाचा जय हो। जाचक परिपत्रक रद्द करा, रद्द करा, रद्द करा। जाचक परिपत्रक रद्द करा, रद्द करा, रद्द करा। 100% अनुदान मिळालंच पाहिजे। 1000 वर्षानंतर प्रथमच सिंधुदुर्ग जिल्ह्यात 12 ज्योतिर्लिंगांपैकी एक मूळ सोरठी सोमनाथ ज्योतिर्लिंग रुद्रपूजा माजी मंत्री आमदार दीपक केसरकर यांच्या हस्ते पार पडली। आर्ट ऑफ लिव्हिंगचे प्रशिक्षक दर्शद हाती यांच्या मार्गदर्शनाखाली ही पूजा पार पडली। यावेळी शेकडो शिवभक्तांनी केसरकर यांच्या निवासस्थानी दर्शनासाठी गर्दी केली होती। वैदिक धर्म संस्थान दी आर्ट ऑफ लिव्हिंग सिंधुदुर्ग यांच्या संयुक्त विद्यमाने याचे आयोजन करण्यात आले। दीपक केसरकर यांच्या हस्ते ज्योतिर्लिंगाची विधिवत पूजा संपन्न झाली। यानंतर शेकडो शिवभक्तांनी दर्शनाचा लाभ घेतला। शिवभक्तीत भक्तगण तल्लीन झाले होते। सकाळपासूनच मोठ्या संख्येने शिवभक्तांनी दर्शनाचा लाभ घेण्यासाठी गर्दी केली होती। यावेळी शिवसेना जिल्हा प्रमुख संजू परब, भाजप जिल्हा चिटणीस महेश सारंग, आर्ट ऑफ लिव्हिंगचे प्रशिक्षक उमेश वांगणकर, ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते अण्णा केसरकर, भाजप शहराध्यक्ष सुधीर आडेवरेकर, माजी उपनगराध्यक्ष राजन पोकळे, अशोक दळवी, आर्ट ऑफ लिव्हिंगचे हर्षल नाडकर्णी, दीपा सावंत, आनंद पोळेकर, बाळकृष्ण सावंत, ॲडव्होकेट नीता कविटकर, किरण नाटेकर, अर्चना पांगम, दीपाली सावंत, शुभांगी सुकी, भारती मोरे, नितीन मांजरेकर, सुरेंद्र बांदेकर, सत्यवान बांदेकर, विनोद सावंत, बंटी पुरोहित, अर्जित पोकळे, गोविंद प्रभू, नंदू शिरोडकर, गजानन नाटेकर, आबा केसरकर, सुजित कोरगावकर, शैलेश मिस्त्री आदींसह शिवभक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते। भूमि है तब किया है संतों ने, और बहुत सारे भक्त हैं, तभी तो सोमनाथ जी आए यहाँ पे। और कल ही मेरा कंकावली में आना हुआ, बहुत सुंदर रुद्र पूजा हुई। शाम को भी वहाँ पे दर्शन थे मठ में, और आज यहाँ पे आना हुआ। केसरकर जी ने आमंत्रित किया था, और मैं देख रहा हूँ कि बहुत भक्ति है यहाँ पे, और ये जो श्रद्धा भी है, बस इस श्रद्धा को हमें मजबूत करना है। और आक्रमण 1000 साल पहले हुए ऐसा नहीं है, आज भी आक्रमण होते रहते हैं। जब हम कमजोर पड़ते हैं तब लोग हम पे आक्रमित करते हैं। तो हमारे जड़ों को मजबूत करने के लिए, हमारी संस्कृति को मजबूत करने के लिए एक प्रयास है, और इसी के संदर्भ में हमारा यहाँ आना हुआ। पूरे कोंकण में हमारा दौरा है, रत्नागिरी और आगे रायगढ़ वगैरह होते हुए हम फिर मुंबई जाएंगे, और पूरे देश के अंदर ये यात्रा अभी जा रही है, और हर एक शिवलिंग के अंदर भी हम इनको ले जा रहे हैं। तो फिर जाके अगले साल कहीं उनकी स्थापना विधिवत करवाई जाएगी फिर से। तो बहुत अच्छा लगा यहाँ पे आया, और लोगों का भी बहुत ही अच्छा प्रतिसाद है इस बात को लेकर। बहुत आनंद, खुशी है। मी खरं तर आम्ही सर्वच जण शिवभक्त आहोत, आणि सावंतवाडी संस्थान याचा मुळातच कुलदैवत हे शंकर आहे, आणि त्याच्यामुळे आम्ही ज्याला लहान होतो त्याला आम्हाला दर सोमवारी, श्रावणी सोमवारला अर्धा दिवस शाळा असायची। आणि आज त्या पवित्र भूमीमध्ये सोरठी सोमनाथ हे पहिलं ज्योतिर्लिंग आहे, म्हणजे ज्याला 12 ज्योतिर्लिंगांचा उल्लेख होतो त्याला पहिलं ज्योतिर्लिंग सोमनाथ आहे। आणि सोमनाथ मंदिरामध्ये एवढी संपत्ती होती की ती संपत्ती लुटण्यासाठी म्हणून अनेक हल्ले हे त्या मंदिरावर झाले। हल्ले होणं हे आम्ही समजू शकतो, परंतु त्या ठिकाणी शिवलिंग भंग करण्यात आलं, आणि ते जे शिवलिंगाचे भंग झाल्यानंतरचं जपणूक ही दक्षिणेमध्ये केली गेली,
आणि त्याच्यानंतर शंकराचार्यांनी सांगितलेलं होतं की दक्षिणेमध्ये शंकर नावाचे एक स्वामीजी होतील आणि त्यांच्या हस्ते हे जे आज हे असं शिवलिंग होतं की जे अधांतरी राहायचं, त्याच्यामध्ये एक मॅग्नेटिक पॉवर आहे आणि ज्याच्यामुळे ते अधांतरी राहत होतं. आणि ही अलौकिक अशी भारताची ही परंपरा आहे आणि ती परंपरा जपण्याचं काम आज श्री श्री रविशंकरजींच्या माध्यमातून होतं. स्वामीजी त्याचे ग्लोबल हेड आहेत. UN ते भारताचं नेतृत्व करतात आणि अध्यात्माचं नेतृत्व करतात. त्यांचेसुद्धा पदस्पर्श आमच्या भूमीला झाले, यातसुद्धा आम्ही स्वतःला भाग्यवान समजतो. आणि ही भूमीच मी आपल्याला सांगितल्याप्रमाणे शंकराची भूमी आहे आणि त्याच्यामुळे तिथं ज्योतिर्लिंगातील आगमन होणं हे एक अलौकिक असा योगायोग आहे असं मी स्वतः समजतो. ज्याप्रमाणे सरदार वल्लभभाई पटेलांनी त्या ठिकाणी सोरटी सोमनाथची पुनर्प्रतिष्ठा करून त्याला एक भव्य स्वरूप प्राप्त करून दिलं, तसंच आदरणीय मोदी साहेब हे अध्यक्ष आहेत या आता ज्या अलौकिक ठेवायचे आणि त्याच्यामुळे ते त्याचं योग्य असं पुनर्स्थापना भारतामध्ये करतील याची मला खात्री आहे. श्री श्री रविशंकरजी लवकरच सिंधुदुर्गमध्ये यावे, कोकणात यावे अशी आमची सगळ्यांचीच इच्छा आहे. ज्याला ते येतील त्याला त्यांचं भव्य स्वागत ही कोकणची मंडळी करतीलच. आज थोडासा वेळ होता पण त्या अल्प वेळामध्ये बरेचसे भक्त येऊन दर्शन घेत आहेत. हे सगळं आर्ट ऑफ लिव्हिंग या संस्थेच्या माध्यमातून होऊ शकलं आणि ते सनातन धर्माच्या रक्षणाचे सुद्धा काम करत आहेत. त्याच्याबद्दल आम्ही मनापासून सर्वजण त्यांचे ऋणी आहोत आणि पुन्हा श्री श्री रविशंकरजींचं आगमन सावंतवाडी आणि कोकणामध्ये व्हावं अशी आम्ही पुन्हा एकदा त्यांना विनंती करतो. केवळ देशात नाही तर जगभरामध्ये आहेत. मी अगदी ज्याला लहान होतो त्याला आमच्या गुरुजींनी मला सांगितलेलं होतं की दर सोमवारी शिवमंदिरात जायचं. आजपर्यंत अखंडपणे हा कायम राहिलेला आहे. आणि मी ज्याला परदेशामध्ये जातो वैशिष्ट्य असं आहे की त्या देशामध्ये तरी मला मंदिर मिळतं, शिवमंदिर, आणि तिथं दर्शन होतं. आणि त्याच्यामुळे माझ्यासारख्या एका शिवभक्ताला सुद्धा आनंदाचा प्रसंग आहे की ज्योतिर्लिंगाचं आगमन सावंतवाडीमध्ये व्हावं. देवगड तालुक्यातील हिंदळे मोरवे येथील मुख्य रस्त्यावरील गटार खोदाई न झाल्यानं डोंगरावरील पाणी वस्तीत शिरत आहे. या रस्त्यावर महावितरण कंपनीनं अंडरग्राऊंड वीज वाहिन्यांचं काम करताना गटारावर हाय व्होल्टेज जंक्शन बॉक्स बसवले. स्थानिक ग्रामस्थ यांनी गटार खोदाई करून बांधकाम करून देण्यासाठी संबंधित विभागाला लेखी पत्र देऊन नव्यानं गटार बांधणी न झाल्यानं ग्रामस्थांनी नाराजी व्यक्त केली आहे. देवगड येथील हिंदळे मोरवे इथं डोंगराचं पाणी वस्तीत शिरत आहे. तसेच या डोंगरातून वाहणारं पाणी आणि दगडमाती रस्त्यावर येत आहे. विहिरीमध्ये देखील पाणी जात आहे. गावच्या एका बाजूला डोंगराचं पाणी तर दुसरीकडे अन्नपूर्णा खाडीचं पाणी आहे. तिथं असलेल्या गटाराच्या जागी नळवाहिनी आणि महावितरण यांनी खोदाई केल्यानं गटार बुजले. डोंगरावरून वाहत येणारं पाणी वस्तीत शिरत असल्यानं येथील घरं आणि विहिरी यांना धोका निर्माण झालाय. येथील तुळशीदास कोळंबकर यांची चिरेबंदी कंपाऊंड वॉल कोसळून त्यांचं मोठं आर्थिक नुकसान झालंय. संबंधित विभागानं याची दखल घेऊन नव्यानं गटार बांधणी करून द्यावी अशी मागणी स्थानिक ग्रामस्थांनी केली आहे. नमस्कार, मी प्रकाश तळवळकर. आता ह्या वर्षी जो पाऊस पडला त्याच्यापूर्वी पण पाऊस पडत होता, दरवर्षी पाऊस पडतो त्याप्रमाणे पडलेला आहे. पण पूर्वी गटार होतं, पण आता ह्याच्यामध्ये MSCBने जे अंडरग्राऊंड पाईपलाईन टाकली त्यामध्ये जो रस्ता खणून काढला आणि केबल टाकून आतमध्ये हुरवला, पण त्याला ती गटार ठेवलं नाही त्याने. हे आम्ही वारंवार सरपंचाला सांगत असताना सुद्धा दुर्लक्ष सरपंचांनी केलेलं आहे त्यावरती. आणि म्हणून हे आजची हे जे गटारावरती बॉक्स बसवले आहेत ते व्हिडिओ शूटिंगमध्ये तुम्हाला दिसेलच. काही दिवसांनी ते बॉक्स वाहून जातील अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. तरी याबद्दल पालकमंत्र्यांनी लक्ष घालून आम्हाला न्याय द्यावा ही विनंती. नमस्कार. नमस्कार, मी तेजस्विनी तुळशीदास कोळंबकर, हिंदळे मोरवेवाडीची सदस्य.
हे जे काय गटाराचं झालं त्यामुळे सर्वांचं नुकसानीचे बाबत आहे. तरी पण आम्ही सरपंचाला पत्र देऊन दर महिन्याला सांगत होते. तसेच बांधकाम विभागात पण आम्ही पत्र व्यवहार केलेले होते. तरी पण आमच्या गटारावर दुर्लक्ष झाला. त्यामुळे माझे गडग्याचे 50 ते 60 हजाराचे नुकसान झाले पाण्यामुळे. जा डोंगर भाग असल्यामुळे पहिलं पाणी संपूर्ण गावी शिरलं आमचे वाडी आणि हे बावड्याचं पाणी आमचं खराब झालं. संबंधित अधिक विभागाने आमचं गटार लवकरात लवकर बांधून देण्याची आम्ही आशा बाळगतो, विनंती करतो. तसेच आमचं गाव खेडं मोरवे गाव आहे. त्यामध्ये सरकारने लक्ष घालावे अशी आम्ही नम्र विनंती त्यांना. मी प्रमोद पांडुरंग तारी, देवगड तालुक्यामध्ये हिंदळे मोरवे आमचं गाव आहे. ते डोंगराच्या पायथ्याशी गाव असल्यामुळे पूर येतो, तो पाणी पण इकडे त्याचा त्रास होतो. आता सध्या पावसाचा जोर असल्यामुळे अचानक 4-5 दिवस पाऊस पडल्यामुळे जो डोंगराळ भाग आहे तो येणारा सर्व लोंढा आमच्या ह्या नवीन डांबरीकरण केलेल्या रस्त्यावर आला आहे. आणि त्या रस्त्यावर MSEBने आता अंडरग्राऊंड लाईन टाकल्यामुळे तिकडे पहिलं गटार लाईन होती ती त्यांनी भरणी टाकली, त्याच्यावर गटार लाईन दिसतच नाही. त्यामुळे येणारा लोंढा सर्व खाली घरांनी घुसलेला आहे. त्याच्यात काय झालं आहे, प्रत्येकाच्या पाण्याच्या अपुऱ्या ह्याच्यामुळे प्रत्येकाने बावड्या पाडल्या. त्या बावड्या अशा प्लेन असल्यामुळे ते सर्व पाणी बावडीत गेलं आणि गढूळ झालेलं आहे. आता गढूळ पाणी प्यायचं कसं अशी एक चिंता निर्माण झालेली आहे. रोगराई होईल, त्याच्यामुळे ताप येईल पाण्याचा. ते पाणी पण येतं इथे, तो पण प्रेशर कमी असतो. ह्या रोगराईमध्ये आम्हाला सरकारने वाचवावं आणि गटार लाईन ताबडतोब करून द्यावी. आमचे वयोवृद्ध घरात लोक राहतात, अपरात्री रात्रीचा आणि गरोदर स्त्रिया, वयोवृद्ध म्हातारे लोक रात्रीचा जर लोंढा आला तर जाणार कुठे? खाली पाणी नदी, वर डोंगर, तो पावसाचा हे येतो बरं. त्यामुळे सर्व रोगराई पण आता वाढायला चालू होईल. तेव्हा सरकारने ह्याच्यात लक्ष घालून आम्हाला ह्याच्यातून वाचवावं ही नम्र विनंती. वैभववाडी शहरात नगरसेवकाच्या दुचाकीला कारनं धक्का दिल्यावरून मोठा राडा झाला. कारमध्ये असलेल्या तरुणांकडून त्या नगरसेवकाला विचित्र हावभाव केल्यामुळे हा प्रकार झाला. या प्रकारात कारमध्ये असलेल्या 4 तरुणांना जमावानं बेदम मारहाण केली. शहरात तासभर हा धिंगाणा सुरू होता. यामुळे वाहतूक कोंडी झाली. हा प्रकार सायंकाळी 5 वाजण्याच्या सुमारास घडला. वैभववाडी शहरात सायंकाळी नगरसेवक आपल्या दुचाकीवरून प्रवास करत होते. शहरातील बस स्थानकाच्या जवळ असताना मागून येणाऱ्या कारनं त्यांच्या दुचाकीला धक्का दिला. याची विचारणा त्या नगरसेवकानं कार चालकाला केली. यावरून कारमध्ये असलेल्या तरुणांकडून विचित्र हावभाव करण्यात आले. नगरसेवक आणि कार चालक यांच्यात शाब्दिक बाचाबाची झाली आणि ती हातघाईवर पोहोचली. कारमधील तरुणांनी नगरसेवकावर हात टाकण्याचा प्रयत्न केला. त्यावेळी नगरसेवकानं चालकाच्या श्रीमुखात दिलं. हा प्रकार शहरात असलेल्या नगरसेवकांच्या मित्रमंडळींना समजला. तेही काही वेळातच घटनास्थळी जमा झाले. त्यांनी कारमधून त्या तरुणांना बाहेर काढून चांगलाच चोप दिला. हा राडा तासभर बस स्थानकासमोर सुरू होता. अखेर पोलिसांनी हस्तक्षेप करून त्या कारमधील सर्वांना पोलीस ठाण्यात नेलं. त्यानंतर ज्येष्ठ लोकप्रतिनिधींनी येऊन या प्रकरणी मध्यस्थी केली. त्यानंतर हे प्रकरण मिटलं. श्रीधर साळुंखे, कोकण 7 लाईव्ह, वैभववाडी. नमस्कार, मी सुनील घनवट, हिंदू राष्ट्र समन्वय समितीचा राष्ट्रीय संघटक. 18 जूनला मुंबईच्या आझाद मैदानावरती एक मोर्चा काढण्याचं नियोजन तथाकथित कम्युनिस्ट पुरोगामी सेक्युलर विचारवाले मंडळी करत आहेत आणि याची माहिती स्वरा भास्करनं तिच्या ट्विटवरनं दिलेली आहे. आमचं म्हणणं स्पष्ट आहे, हा मोर्चा कोणाच्या समर्थनार्थ आहे? तो पॅलेस्टाईन आणि गाझाच्या समर्थनार्थ आहे. आमच्या देशाने ठरवलेलं आहे आम्ही कोणाचं समर्थन करायचं याच्या विरोधात जाऊन राष्ट्राच्या विरोधामध्ये, परराष्ट्र धोरणाच्या विरोधामध्ये हा मोर्चा कोणासाठी आणि का? या मोर्चावरती तत्काळ बंदी आणली पाहिजे, तो रहित केला पाहिजे अशी मागणी आजच आम्ही हिंदू राष्ट्र समन्वय समितीसह सर्व हिंदुत्ववादी संघटनांनी माननीय पोलीस आयुक्त यांच्याकडे केलेली आहे. तत्काळ हा मोर्चा रहित करण्यात यावा ही मागणी केलेली आहे.
हेच पुरोगामी सेक्युलरवादी मंडळी, हे कम्युनिस्ट मंडळी पहलगाममध्ये आमचे हिंदू मारले गेले त्यास कधी मोर्चा काढत नाहीत. आमच्या हिंदूंना अनेक ठिकाणी त्रास होतो, बांगलादेशामध्ये हिंदूंना त्रास होतो, तिथं त्यांच्या हत्या होतात, यावेळेस कधी हे बोलत नाहीत, आंदोलन करत नाहीत. काश्मीरी 4.5 लाख हिंदू आजपर्यंत मारले गेलेले त्याच्या संदर्भात कधीही हे बोललेले नाहीयेत. हा दिखाऊपणा आहे या ठिकाणी आणि या देशविरोधी राष्ट्रविरोधी मंडळींना प्रतिबंध केला पाहिजे. या मोर्चावरती बंदी आणली पाहिजे, हा मोर्चा रहित केला पाहिजे अशी मागणी हिंदू जनजागृती समितीकडनं, हिंदू राष्ट्र समन्वय समितीकडनं, सर्व हिंदुत्ववादी संघटनांकडनं आम्ही करतो आहोत. कुडाळ शहरातील ट्रॅफिक जॅमची समस्या सोडवण्यासाठी नगरपंचायतीनं आखणी करायला सुरुवात केली आहे. याच पार्श्वभूमीवर नगराध्यक्ष प्राजक्ता बांदेकर शिरवलकर आणि व्यापाऱ्यांची बैठक झाली आहे. यात नेमकं काय ठरलं पाहूया. सध्या जो ट्रॅफिकचा विषय आपल्या शहरात जो प्रामुख्याने आपल्याला हे महत्त्वाचा विषय आहे, त्या संदर्भात काल आम्ही व्यापाऱ्यांची मीटिंग घेतलेली आहे. तर जे भाजीवाले बसतात त्यांच्याकडे जे ग्राहक येतात त्यांची पार्किंग म्हणा किंवा गाडी लावायची पद्धत ही पूर्णपणे चुकीची आहे. मग ह्याच्यावर एक आम्ही उपाय काढला आहे की फक्त बुधवारी आपण भाजीवाल्यांना तिकडे परमिशन देणार आहोत. इतर वेळी त्यांनी त्या पूर्ण साईडला पोस्टच्या साईडने बसायचं नाही आहे. त्यांनी त्यांची सोय आपण भाजी मार्केटमध्ये करणार आहोत. आणि पुढील जे आपले निर्णय असतील तिथे आता ट्रॅफिकचा प्रॉब्लेम होत होता, कारण आपल्याला गटारचं पण तिकडे काम चालू होतं, ते आता पूर्ण जवळजवळ होत आलेलं आहे. त्याच्यानंतर आता पुढील जे निर्णय असतील की पुढे काय आपण निर्णय घ्यायचे आहेत ते आपले सन्माननीय आमदार माननीय निलेशजी राणेसाहेब आज येत आहेत. तर त्यांनी सांगितल्याप्रमाणे RTO बरोबर मीटिंग करून आपण यापुढे ट्रॅफिक कंट्रोलमध्ये कसं आणायचं ते यापुढे आपण त्यांच्याशी चर्चा करून सोडवणार आहोत. काल आम्ही नगराध्यक्ष मॅडमच्या केबिनमध्ये सर्व व्यापाऱ्यांची एक मीटिंग आयोजित केलेली कुडाळ तालुका व्यापारी संघटनेतर्फे, की ज्या ट्रॅफिकच्या मोठ्या प्रमाणात समस्या उद्भवत आहेत कुडाळमध्ये. स्पेशली म्हणायचं झालं तर पोस्टाकडे जे भाजीवाले बसतात दररोज, ते दोन्ही साईडला बसतात आणि त्या ठिकाणी कुडाळ स्कूल आहे, पडतेवाडी शाळा आहे. त्या शाळांची जर विद्यार्थ्यांची संख्या बघितली तर ती 3 ते 4 हजारच्या 3.5 ते 4 हजारच्या दरम्यान विद्यार्थी संख्या आहे. आणि ते विद्यार्थी त्या ठिकाणी चालत येताना ॲक्सिडेंट व्हायची मोठ्या प्रमाणात शक्यता निर्माण, आणि हल्ली 1 महिन्यापूर्वी तिथे वृद्ध पण अपघात झालेला आहे. त्यामुळे त्या ठिकाणी बसतात किंवा जे अनधिकृत लोक बसतात रस्त्यावर, त्यांना आम्ही भाजी मार्केटात बसण्याची नगराध्यक्ष मॅडमांना सांगितलं. नगरपंचायतला पण आम्ही तसं सांगितलेलं आहे की सगळ्यांना तुम्ही भाजी मार्केटला बसवा आतमध्ये, आणि त्या ठिकाणी सोय पण आहे भाजी मार्केटमध्ये. आणि तसेच काही ठिकाणी व्यापारी पुढे येऊन लावत आहेत दुकानं, त्यामुळे दुसऱ्या व्यापाऱ्यांना उद्योगधंद्याला प्रॉब्लेम होतो. तर त्यांनी पण आपल्या जास्त रस्त्यावर लावू नये ही आमची त्यांना विनंती. वैभववाडी तालुका पत्रकार समितीच्या वतीनं तालुक्यातील 10वी आणि 12वी परीक्षेत उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या विद्यार्थ्यांसहित पत्रकार पाल्यांचा भेटवस्तू देऊन सत्कार करण्यात आला. सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील अवसरमोल, उपनिरीक्षक फर्नांडिस, प्राध्यापक अजित दिघे, SN पाटील, तालुकाध्यक्ष प्रकाश काळे यांसह मान्यवर उपस्थित होते. कारण आर्थिक संपन्नतेतूनच सामाजिक सुरक्षितता आणि उपजीविकेचं प्रभावी साधन निर्माण होत असतं. विद्यार्थी मित्र, आज या ठिकाणी मी बोलत असताना जे विषय घेतलेले आहेत त्यामध्ये पहिला विषय आहे पोलीस भरती, त्यानंतर थोडंसं MPSC, UPSC, त्यानंतर परदेशामध्ये असलेल्या नोकरीच्या संधी आणि उद्योजकता या विषयावरती बोलणार आहे. सध्याचं युग हे स्पर्धेचं युग आहे. त्या स्पर्धेच्या युगामध्ये प्रत्येकाला स्पर्धेतून जावं लागणार आहे. त्या स्पर्धेच्या अग्नी दिव्यातून गेल्याशिवाय यश संपादन होणं कठीण आहे. विद्यार्थी मित्र, सध्या पोलीस भरतीसाठी गेली 2 वर्ष मोठ्या प्रमाणात पोलीस भरती झालेली आहे. तसेच चालू वर्ष सुद्धा सप्टेंबरमध्ये मोठी भरती होणार आहे. एक चांगली संधी आहे आपल्या एरियामध्ये. आता वास्तविक आता कोकणामध्ये शासकीय सेवेमध्ये जाण्याचं विद्यार्थ्यांचं प्रमाण कमी आहे, पण सध्या बऱ्याच प्रमाणात मुले पोलीस भरतीची तयारी करत आहेत. यासाठी मी हा विषय घेतलेला आहे. माझ्या मते प्रशासकीय सेवेतील स्पर्धा परीक्षेतील सर्वात सोपी परीक्षा म्हणजे पोलीस भरती आहे. पोलीस भरतीसाठी काय लागतं? पुढे कुठेतरी एका चांगल्या पदावरती जाऊन तुम्ही कुठले क्षेत्र असू दे, परंतु त्यामध्ये तुमचा ठसा उठवावा आणि परत याच वैभववाडी तालुक्याचा तुम्ही कायापालट करावा हीच मी तुम्हाला सर्वांना सदिच्छा देतो. आणि हा जो गुरुवार 16 आयोजित केला जातो
या आपण केलेल्या कष्टाचं म्हणजे आपण जी मेहनत करून मार्क्स मिळवतो त्या मेहनतीचं फळ किंवा त्याचा गुणगौरव असतो आणि याची आपण जाणीव ठेवावी आणि यापुढेही आपण असेच यश संपादन करावे अशी मी सर्वांना शुभेच्छा देतो. आणि अपार्ट फ्रॉम ही मूवी माणसाने पिक्चर बघावे. 12th फेल नावाचा एक मूवी आहे, तुम्ही पाहिला असेल, 12वी नापास. तो एकदा 12th फेल नावाचा मूवी बघा. म्हणजे त्यामध्ये त्या विद्यार्थ्याने त्या UPSCची एक्झाम क्लिअर करण्यासाठी केलेले कष्ट आणि त्याची परिस्थिती त्याचा तो आहे. म्हणजे काही पिक्चर बघण्यासारखे असतात ते आपण नक्कीच बघावे. म्हणजे त्याच्यावरून आपल्याला ते इन्स्पिरेशन मिळेल आणि त्या पद्धतीने आपण हे करू. म्हणजे आपल्याकडे उपलब्ध नसलेले साधनं जे आपल्याकडे नाही आहेत त्याचा आपण रडत बसण्यापेक्षा जे आपल्याकडे उपलब्ध साधनं आहेत त्याचा वापर करून आपण जे यश संपादन करतो ते खरंच कौतुकास्पद असतं, त्यालाच यश म्हणतात. नाहीतर एसीच्या हॉलमध्ये किंवा एसीच्या लायब्ररीमध्ये बसून अभ्यास करून जो यश संपादन करतो ते यश त्या यशाला तेवढी झळाळी नसते जेवढी झळाळी की आपण कष्टाने आपण शेतात काम करून किंवा अन्य कुठलंही काम करून जे यश संपादन करतो त्याला खरंच आपल्या स्वतःला आणि आपल्या कुटुंबाला त्याची जाणीव असते. आणि असंच यश आपण संपादन करावं त्या शुभेच्छा मागतो. जय हिंद महाराष्ट्र. गेले कित्येक महिने दोडामार्ग तहसीलचा अनागोंदी कारभार सुरू आहे. तहसीलदार 5 ते 6 महिन्यांपासून रजेवर आहेत. याबाबतचा ऑन दी स्पॉट पंचनामा केलाय साई सेवा दिव्यांग संघटनेचे अध्यक्ष साबाजी सावंत यांनी. याबाबत आपण पालकमंत्री नितेश राणे यांच्याकडे व्हिडिओ आणि फोटो सहित तक्रार करणार असल्याचं ते म्हणाले. पाहूया. फक्त मला सांगा की आज ते सकाळी आले होते, आता संध्याकाळी नाही असल्यामुळे ते रजेवरती नाही आहे आणि कुठेही शासकीय कामानिमित्त बाहेरही गेलेले नाही. मग ते नेमके आहेत तरी कुठे? मग मला सांगा, हे नायब निवडणूक नायब तहसीलदार आज सकाळी आले होते, संध्याकाळी आता ते नाही. आता संजय गांधीचा त्यांच्याकडे चार्ज आहे तुम्हाला पूर्वी सांगितलं, कारण मी नवीनच आहे. ऐकून घ्या, संजय गांधी साहेब ऐकून घ्या. संजय गांधीचा त्यांच्याकडे नाही ते किंवा असेल, पण आमची निवडणुकी संदर्भात त्या इलेक्शन कार्डाची कामं अपंगांची असतात, त्या दरम्यान आम्हाला त्यांच्याचकडे मग तो माणूस इथं पाहिजे की नको? उद्या भेटतील तुम्हाला. उद्या नाही, पण आताच मला सांगा, आता नेमके आहेत तरी कुठे? नाही, आता मला सांगा, सकाळी ते आले होते, आता संध्याकाळी नाही आहे. तुम्ही म्हणतात की ते रजेवरती नाही आहे. दुसरी गोष्ट, कुठच्या शासकीय कामानिमित्त जर बाहेर गेलेले असतील तर ते शासकीय वरिष्ठ अधिकाऱ्यांना सांगून गेले असतील तर म्हणून म्हटलं वरिष्ठ अधिकारी सांगून नसं विषय होत नाही. दुपारनंतर आता त्यांचा मला फोन द्या, आता त्यांचा फोन द्या, मी त्यांना विचारतो कुठे आहे ते समजेल ना. कारण काय सकाळी म्हणून एक क्लर्क पण आहे आपल्याकडे आणि डाटा ऑपरेटर पण आहे. तुम्हाला इलेक्शनची काय माहिती असेल तुम्ही पण? नाही, मला माहिती दोडामार्ग तहसीलमध्ये त्यांची निवडणूक नायब तहसीलदार म्हणून नेमणूक असताना काही गोष्टींसाठी वरिष्ठ पण तुम्हाला सांगू शकतील. आज वरिष्ठ आमचे नाही, पण आज वरिष्ठ आता तुम्ही तर इथे इतके मला एवढीच माहिती होती. मला तर माहिती, मी तुम्हाला काही विचारत नाही. सकाळी ते माणूस होते, तुम्ही सांगितले होती, बरोबर. त्याच्यानंतर रजेवरती त्यांचा नंबर देतो, सांग नंबर त्यानंतर रजेवरती आहे तर तुम्ही सांगता रजेवरती नाही. शासनाच्या कामानिमित्त बाहेर गेले तर हालचालवरती रजिस्टरवरती नोंद असते ती पण नाही. मग हा नेमका माणूस असतो तरी कुठे, असा आमचा सवाल झालेला आहे. की घराकडे बसून शासनाचा पगार नाही, शासनाचा पगार हे घराकडे आराम करून घेत आहेत काय? मग आज तुम्ही पण काही गोष्टींना वरिष्ठ सांगतील ना तुम्हाला. आमच्या संघ काही वरिष्ठ आहेत ना. मी साबाजी सावंत बोलतोय. हॅलो, राष्ट्रवादी दिव्यांगचे जिल्हाध्यक्ष. मी आता तहसीलदार ऑफिसमध्ये आलोय. तुम्ही हो साहेब, तुम्ही आता 2 मिनिटांनी आलाय. तुम्ही सकाळी होतात, मग आता तुम्ही जेवणाच्या वेळेपासून आता वाजल्यापासून तुम्ही नेमके कुठे आहात? नाही, जेवायला तुम्हाला जेवण्यासाठी तुम्हाला किती टाइम शासकीय आहे हे मला सांगा. जेवणासाठी तुम्हाला टाइम किती वेळ देतात ते मला सांगा. मी आता निवासी नायब तहसीलदारांच्या समोर आहे, त्यांच्या समोर मी बोलतोय, त्यांच्याकडनं मी फोन लावलेला आहे.
मला सांगा, तुम्ही जेवायला समजा 2:30 ते 3 ला गेल्यानंतर आता वाजले किती? आम्ही दिव्यांगांनी इथं येऊन, तुम्ही नसताना आम्ही अनेक दिव्यांग आमचे काही कामानिमित्त तुमच्या निवडणुकी संदर्भात इलेक्शन कार्डाबाबत येतात, पण ते तुम्ही इथं नसतातच, ते परतून जातात. मग आमच्या दिव्यांगांनी इथं आल्यानंतर तुम्ही नसताना हे परतून जात असतात. मग मला सांगा, शासनाने तुमची नेमणूक, मला तुमचं डाटा ऑपरेटर आणि क्लर्क आहे ते सांगू नका. तुम्ही नायब तहसीलदार, निवडणूक नायब तहसीलदार या पदावरती आहात, तुम्ही एक अधिकारी आहात. तुम्हीच अधिकारी जर असे वागायला लागला तर तुमचा डाटा ऑपरेटर आणि निवडणूक दुसरे तुमचे क्लर्क काय करतील ते मला सांगा. तुम्ही साहेब एक अधिकारी आहात, आणि अधिकारी जेव्हा स्वतः असा वागतो तेव्हा त्याचे नोकर काय करणार आहे तुम्हीच विचार करा. आणि ह्याच्यात आम्हा मी एक काम, माझं काम आहे ते तुमच्या मी खोलीवरती येऊन सांगू काय साहेब? मी तुमच्या खोलीवरती येऊन सांगू काय? मला सांगा, तुम्ही आता खोलीवरती आराम करताय, शासनाचा पगार घेतात आणि तुम्ही आराम करताय. मला सांगा, मी तुमच्या खोलीवरती येऊ का? एक लक्षात ठेवा, मी आता आलेलो आहे ना, मी आता इथनं जातोय. पण ह्याच्यानंतर की जर आमचे दिव्यांग इथं आल्यानंतर जर तुम्ही नसाल ना तर इथनं ठाण मानून आम्ही इथं बसू. समजलं ना? मला ते 2 मिनिटाचं सांगू नका हो. मी बराच वेळ, मी 3 वाजता इथं आलो. वा वा, बरं सांगितलं. काम होण्याशी मतलब असतं, तुमच्या मनाप्रमाणे तुम्ही वागणार. नाही, मी आता तुम्हाला कसं माहिती नाही, तुमचं फोनवरती रेकॉर्ड, संपूर्ण रेकॉर्ड होतं. पत्रकार आहेत माझ्यासोबत आणि तुम्ही दिलेली स्टेटमेंट ही मी वरिष्ठांना आणि याबाबत जिल्ह्याचे, सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय नितेश राणे साहेब यांच्याकडे मी ही तक्रार करणारच. धन्यवाद. मी आता दोडामार्ग तहसीलमध्ये इथं आलो असता. निवडणूक नायब तहसीलदार यांच्याकडे आम्ही दिव्यांग म्हणजे आमची जी निवडणुकी संदर्भातली कामं, आमची इलेक्शन कार्डाबाबत मी इथं आलो. जवळपास मी इथं 3 वाजता आलो आणि 3 वाजल्यापासून निवडणूक नायब तहसीलदार हे या खुर्चीवरती नाही आहे, त्यांची खुर्ची रिक्त आहे. त्यानंतर येथील निवासी नायब तहसीलदार यांची मी भेट घेतली आणि याबाबत विचारणा केली असता त्यांनी मला असं सांगितलं की हे साहेब सकाळी आले होते, आता संध्याकाळी आले नाही. मग त्यांच्याकडे विचारणा केली की हे आता संध्याकाळच्या सत्रात रजेवरती आहेत का? त्यावेळी मला उत्तर ते रजेवरती नाही आहेत असं मिळालं. त्यानंतर शासकीय कामानिमित्त ते जर बाहेर गेले असतील तर हालचाल रजिस्टरवरती त्यांची नोंद आहे का? तरी त्यांनी सांगितली नाही आहे. आणि हे झाल्यानंतर संबंधित निवडणूक नायब तहसीलदार यांना मी दूरध्वनीवरून फोन लावला असता ते मला बोलले की मी खोलीवरती आहे, तुम्ही तिथे थांबा, मी 2 मिनिटात येतो. मी 3 वाजता इथं आलेलो असताना त्यांना आता जवळपास 4:30 वाजता मी फोन लावला आणि फोन लावल्यानंतर मला ते सांगतायत की मी खोलीवरती आहे, 2 मिनिटात मी आलो. म्हणजे जवळपास हे जेवायला गेले म्हणून सांगत असताना 1 ते 2 तास इथं नाही. त्यानंतर माझा डाटा ऑपरेटर आणि क्लर्क आहे, त्यांच्याकडनं कामं करून घ्या, माझी काय गरज असंही बोलले ते. मग मला एकच वाटतं की शासनाचा पगार जे घरी बसून आराम करून खातायत याबाबत वरिष्ठांनी याची चौकशी करावी, शासनाने याची चौकशी करावी आणि जेणेकरून दोडामार्ग तहसीलमध्ये जी आज दिव्यांगांची आमची विल्हेवाट लागत आहे या कामानिमित्त याबाबत यांच्यावरती चौकशी करून कारवाई करावी अशी आम्ही सर्व दिव्यांगांच्या वतीनं मी आज शासनाला विनंती करीत आहे. आणि आज सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय नितेशजी राणे साहेब यांनीही याबाबत लक्ष घालावा आणि दोडामार्ग तालुक्यातील आम्हा दिव्यांगांना न्याय मिळवून द्यावा अशी मी विनंती करीत आहे. आंबोली घाटात साईड देण्यावरून सुरू झालेला वाद सावंतवाडी पोलीस ठाण्यापर्यंत पोहोचला. याचं रूपांतर कालांतरानं झटापटीत होऊन एका पोलीस हवालदाराच्या खांद्याला दुखापत झाली. गोव्यातील 10 ते 15 तरुण बांदा येथील आंबोली पर्यटनासाठी गेलेल्यात वाद झाला. साईड देण्यावरून झालेला वाद विकोपाला गेला. रात्री उशिरापर्यंत पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू होती.
पोलीस ठाण्याच्या आवारातही गोवा येथील तरुणांनी गोंधळ घातला। पोलीस विचारपूस करत असताना त्यांनी हुज्जत घातली। झटापटीचा प्रयत्न यावेळी झाला। यात एका पोलीस हवालदाराच्या खांद्याला दुखापत झाली। पोलीस निरीक्षकांनी संबंधितावर गुन्हा दाखल करणार असल्याचे सांगितले। जिल्हा परिषद प्राथमिक शाळा चौकुळ नंबर 4 मराठी इथं सोमवारी शाळा प्रवेशोत्सव मोठ्या आनंदात आणि उत्साहात साजरा करण्यात आला। शाळेतील सर्व मुलांनी रंगीबिरंगी फेटे परिधान केले होते। टाळ वाजवत पारंपरिक वाद्यांच्या गजरात गावात प्रवेश रॅली काढण्यात आली। ही रॅली म्हणजे नव्या शालेय जीवनाच्या सुरुवातीचा गजरच होता। पालकांनी या रॅलीत उत्स्फूर्त सहभाग घेत स्वतः त्यांनी मुलांचे टाळ वाजवत स्वागत केलं। यावेळी विविध घोषणा देऊन शिक्षणाविषयी जनजागृती करण्यात आली। यावेळेचं वेगळेपण म्हणजे इयत्ता पहिलीमध्ये प्रवेश घेणाऱ्या लहानग्यांचे शाळेतील पहिलं पाऊल लक्षात ठेवण्यासाठी पावलांचे ठसे घेण्यात आले। ही एक संस्मरणीय आणि भावनिक क्षणांची नोंद आहे। शाळेतील सर्वच विद्यार्थ्यांना फेटे बांधण्यात आले होते। यावेळी नवांगतांच्या चेहऱ्यावर उत्साह होता। शाळेच्या पहिल्याच दिवशी सर्व नवांगत मुलांना शालेय पुस्तकं आणि गणवेश वाटप करण्यात आले। शिक्षणाचा खरा पाया याच माध्यमातून घातला जातो। कार्यक्रमास ग्रामपंचायत सदस्या संजना गावडे, शालेय व्यवस्थापन समिती अध्यक्षा सायली गावडे आणि मुख्याध्यापक जावेद तांबोळी यांच्यासह पालक, ग्रामस्थ, विद्यार्थी उपस्थित होते। सालईवाडा येथील प्रसाद कोल्ड्रिंक्सचे मालक प्रसाद पडते यांनी राहत्या घरी आत्महत्या केल्याचं उघडकीस आलंय। घरातून बाहेर रक्त येताना दिसल्यानं येथील नागरिकांना संशय आला। पोलिसांच्या समक्ष त्यांच्या घराचा दरवाजा उघडण्यात आला। यावेळी गळफास लावत त्यांनी आत्महत्या केल्याचं निदर्शनास आलं। 3-4 दिवसांपूर्वी त्यांनी गळफास घेतल्याचा संशय आहे। प्रसाद पडते यांनी गळफास घेत आत्महत्या केली। हा प्रकार बुधवारी दुपारी उघडकीस आला। 2 दिवस त्यांचं घर बंद होतं। घराच्या दरवाजातून मोठ्या प्रमाणात रक्त येताना शेजाऱ्यांना दिसलं। त्यामुळे हा प्रकार उघड झाला। दरम्यान पोलिसांच्या उपस्थितीत येथील रहिवाशांनी राजू भाट, आबा पडते यांनी या घराचा दरवाजा तोडला। त्यामुळे त्यांनी गळफास घेतल्याचं समोर आलं। जवळपास 2-3 दिवसांपूर्वी ही घटना घडल्याचा अंदाज आहे। नागरिकांच्या मदतीनं त्यांचा मृतदेह बाहेर काढण्यात आला। मयत पडते यांचं सावंतवाडी बाजारपेठेत प्रसाद कोल्ड्रिंक्स नावाचं दुकान आहे। गेली अनेक वर्ष ते कोल्ड्रिंक्सचा व्यवसाय करताय। 2-4 दिवस त्यांची जागमाग नसल्यानं त्यांच्या घराजवळ पाहिलं असता दरवाजा बंद दिसून आला, तर दरवाजा शेजारूनच रक्त येताना दिसलं। त्यामुळे परिसरात राहणाऱ्या नागरिकांना संशय आला। त्यांनी याची पोलिसांना कल्पना दिल्यानंतर पोलीस घटनास्थळी दाखल झाले। नागरिकांच्या सहाय्यानं दरवाजा उघडला असता त्यांचा मृतदेह गळफास लावलेल्या अवस्थेत दिसून आला। 2 ते 3 दिवस झाले असल्यामुळे त्यांच्या मृतदेहातून रक्त दरवाजा बाहेर आलं होतं। मयत पडते हे एकटेच घरात राहत होते। काही वर्षांपूर्वीच त्यांच्या आई वडिलांचं निधन झालं होतं। पंचनामा करताना पोलिसांनी मृतदेह ताब्यात घेत रुग्णालयात नेण्यात आला। पोलीस उपनिरीक्षक संजय कातिवले, हवालदार महेश जाधव, अनिल धुरी, निलेश नाईक, सचिन चव्हाण यांनी घटनास्थळी पुढील सोपस्कार पार पाडले। शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा। नगरसेवक तरुणांमध्ये तुफान राडा। कोल्ड्रिंक मालकाची आत्महत्या आणि 1000 वर्षांनी ज्योतिर्लिंगाचं आगमन। बातमीपत्रात वेळ झाली येथेच थांबण्याची। पाहत राहा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण साध लाईव्ह। धन्यवाद।